नमस्कार, किचन क्वीनमध्ये आपले स्वागत आहे। मी आज तुम्हाला महिनाभर कुरकुरीत राहणारी शेव कशी करायची ते दाखवणार। तर त्यासाठी लागणारे साहित्य बघा। हे आहे बेसन, हे मीठ आणि हे तेल। तेल हे आपल्याला गरम करून ओतायचं आहे। हे बघा, तेल मी गरम करून घेतले। आता ह्याच्यात ओतणार आहे। हे बघा, असं तेल ओतायचं आहे। आणि हे मीठ थोडं चढतच टाकायचं, म्हणजे शेव कशी खारी छान लागते। आता आपण थोडं थोडं पाणी घालून हे मिश्रण मिक्स करूया। पिठाचं मिश्रण आहे हे असं करायचं आहे। हे जास्त पातळ पण नाही, जास्त कठीण पण नाही, असं मध्ये मीडियम साईजचं असं पीठ मळून घ्यायचं आहे। असं हे बघा, असं। आता हे आपण ह्या शेवग्यात भरून घेऊया। मी इकडे तेल तापायला ठेवलंय। आता आपलं तेल तापलंय, तर मी शेव सोडते। हे बघा कशी शेव फुलली। लगेच उलटून घ्यायची, करपून द्यायची नाही। हे बघा किती छान झाली आपली। तर तयार झाली आहे आपली खारी शेव। हे बघा कशी कुरकुरीत झालेली आहे आणि चवही खूप छान लागते। म्हणून एकदा घरी करून बघा। आणि खरंच हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका।